Hello and welcome again for this edition of The Morning After. Today we have with us Kalangut MLA Michael Lobo for this show, a guest who will analyze and discuss the news which has happened yesterday and which is carried by all the newspapers across the state, irrespective whether it is English or Marathi newspapers. We bring this show to you every day at 8 in the morning, wherein we analyze all the news that has happened on the earlier day. We discuss about the news that is going to happen, and we also discuss about the story behind the story. To start with, we have one news which is prominently played up by Herald. It's about mining. Goa State Pollution Control Board had sought say on 17 mining leases, which were actually renewed after ordinance where ordinance was notified in the center. Now the legality is being questioned. This is one act that actually can put director of mines Prasanna Acharya in a big soup if it is proved that his act was illegal and he can't do it, because we have seen in past also all the mining directors have some people going to jail, some people running for bail, and many people getting suspended. We'll start with this issue right now. Yeah, mining acho jo issue asa pe ni, you think somewhere down the line it will be solved? See, I think the biggest hurdle in mining has been cleared, and central government and jo ban allalo ani state government and ye donui lift jalya ani जे माइनिंग भागातले लोक असा ते आज पीडित आहा अँड दे आर वेटिंग फॉर माइन्स टू ॲक्च्युली स्टार्ट. आता पेपराचेर आम्ही सरकारान झालं की वी हॅव रिमूव्ड ऑल द हर्डल्स, बट इन रियलिटी द एक्सकवेशन हॅज स्टील नॉट स्टार्टेड. सो ते मोबिलाइज करपाक आता फाल्यां जो तर सगळे क्लिअरन्स मेवले, आता पावस जावन मोबिलाइज करपाक तांकां एटलिस्ट 3 महिने पहिले लागतले to bring the machinery together, to overhaul the machinery, screening plants asta tenje excavation plants asta, to remove the water out from the mines ata paus etalo akke mines full jatele with water. Yeah. So all those hurdles have to be cleared for actual mining to start with. Okay, these are hurdles which can be cleared like in typically given time, but when these kind of hurdles come, when your own government servants or government officers pass orders against the central government's ordinance and then again create another artificial hurdle or legal hurdle for the mine owners, that is also contributing in a big. See, this hurdle is a paper hurdle which has to be cleared by Goa State Pollution Control Board. Enchani tenka NOC diupakuj jay. See, we they have to go and check the mines whether pollution aha na kide tinje the parameters asta. Air pollution, water pollution, environmental pollution kide atitle teni check korpak jay ani clearance diupak jay. Ata tyacha pohili jo tar mine ye kele, that is a technical error which has to be sorted out by the government level. No people of the area or particular mine should be in a situation where that mine will be delayed ashe jaung jayna kidak lokache eyes ye लोक बेजार झालो आहा. म्हणजे 3.5 वर्षां लोक पाशियेस काढून रावलो. आमचो गोंयचो लोक खूप पाशियेसाचो लोक, पण जेव्हा पाशियेस पिड्यार जाता तेव्हा लोक किती करीत त्याची गॅरंटी ना. सो हे वो टायम येऊंक पन्ना, आणि आमच्या सरकारान म्हाका दिसता लक्ष्मीकांत पार्सेकर सर खूप हेचेर स्टडी केला, आणि तेणे दिसता दिल्ली कितके ट्रिपी मारल्या, आदले मुख्यमंत्रीन मारल्या, हेणे वय मारीत असा on this same subject, and he has given green signals, he has cleared all the decks. Goa government has also cleared and center also. So now it is this pollution control board and what whichever other agencies which are there, agencies to do, yeah, to they have to clear it. Sudha zale ni zale manta mining valor na orak valor na taka lagun mining karap parvadpache na. हेजेर किती सरकार नाव डोंट टेल अस दॅट गव्हर्नमेंट इज ऑल्सो गोईंग टू सबसिडायज दी ओर विच इज नो इट इज ऑलरेडी सबसिडायज. एक्सपोर्ट ड्युटी जी आली मायनिंगाचेर ती स्लॅश केल्ली आहा. म्हाका दिसता कितले पर्सेंटेज देऊन इल्ले. स्टील इट इज नॉट अफोर्डेबल. नो इट बाय द टायम यू हॅव वी हॅव अनदर 6 मंथ्स मोर. इन दीस 6 मंथ्स आय थिंक थिंग्स विल चेंज. द रेट्स विल जे आयज रेट्स देऊन ते वाटतले किती तरी जातले, बट
आमचे लोकांक जे मायनिंग मायनिंग भागातले लोक आहा जे त्या धंद्याचेर आसा नॉट ओनली एक्सकवेशन दे आर लॉट ऑफ बिजनेसीस इन मायनिंग बेल्ट ट्रक रिपेर आहा जावं बारीक पंक्चर वालो आहा चाय वालो आहा जेवणां सप्लाय करपी आमची गोंयकार बायलां आसा म्हणजे हे हेंचो सगळ्यांचो बिजनेस जो आहा मायनिंग रिलेटेड आहा ग्रॉसरी शॉप आहा तेजे आयज बारीक हितून बिजनस जाता म्हणजे तेका बिजनस दिसाक 10,000 जाताले ते आयज 1,000 जाता वो 2,000 जाता सो तो पिडीत आहा बाकीचे सगळे लोकूच हितून एक म्हाका विचारपाक जाय जेन्ना आमी पयली म्हणटाले की मायंड स्टॉप जातकच लोकांक त्रास जातले लोक जीव दितले इफ आय एम नॉट साउंडिंग सार्कास्टिक ऑर यु नो व्हेरी रियलिस्टिक 3.5 वर्षां त्यांनी कळ काढलो दॅट मीन्स पीपल हॅड इनफ ऑफ मनी ऑर दे हॅव शिफ्टेड टू अदर प्रोफेशन्स हांव एक सांगता तुका आमचो गोंयकार लोक जो आहा न्हू तो सारको मानाचो लोक कित्याक तेंका कितले जो तर घरा लागी उणे आहा जाल्यार ते आपूण पेज घेवन दीस काडपी पूण भीक मागपी न्हू आनी दे आर नॉट द पीपल हू वील गो एन्ड कमीट सुइसाइड ते स्ट्रोंग मनीस आमी गोंयकार वी वील फायट बॅक आमी एग्रीकल्चरान गेले आमचे गोंयकार ते भागातले चडशे लोक हांव ते वाठारांत खूब फाटी वयता तेंकां हांवें पळयलां एग्रीकल्चरान खुबशे लोक मायनींग स्टॉप जाले ते एग्रीकल्चर स्टार्ट केले तेणी म्हणजे ते खंय तरी आपल्याक जे दिसाक कितें लागता बारीक लोकांचे उलयता आय एम टॉकिंग अबावट पीपल हू आर मिडल क्लास एन्ड बिलो मिडल क्लास पीपल हू आर लिवींग ऑन हँड टू माउथ म्हणजे आयज जोडले आनी खाल्ले वो आयज जोडले आनी 3 दिसांक खाल्ले असले लोक त्या भागांत रावता हांकां सरकारानूय मदत केल्ली आहा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारान 1,200 रुपया बायलांक दिल्ले आसा तांकां मायनींग एफेक्टेड लोकांक जे तेंचो वेवसाय बंद जाला म्हणून तांकांय पयशे दिल्ले आहा तांकां म्हयन्याक अराउंड 4,000 रुपीज कितें येता सो ऑल दीस थिंग्स ट्रक वाल्यांकूय पयशे दिल्ले आहा तांकां वन टायम सेटलमेंट दिल्ले आहा honorable ex chief minister has negotiated with all the banks and given them livelihood all the facilities where totally tenche je aaj dhando bona tenka full na jala pakdi tori ami dile okay ek gazal asa dainik heraldan front page news adleli asa jaka michael has to answer ki tene varela ki सरकारला पडला आश्वासनांचा विसर म्हणजे 6 महिन्यां जे एनालिसिस केलेले सरकारान जी आश्वासनं दिली ती विसरली पार्सेकरांनी जेव्हा वॅट वाढयलो त्यांना सांगलो की आपण 60 वयर पेट्रोल वचूनही आपण वॅट डे वयता म्हणून 60 वयर पेट्रोल गेलं आणि पार्सेकरच स्टेटीन ना लोक आता 63 पेट्रोल घेतात आता सध्या पळत झाल्या 60 क्रॉस केला आणि त्याका लागून 15% वॅट असा तो देवपाची डिमांड असा पार्सेकर इज आउट ऑफ स्टेशन इज नॉट इन द स्टेट सी बरे दीस असले पण त्यांना आम्ही 12 रुपया पेट्रोलाचे देवयले 3 वर्सां 2.5 इयर्स लिटल मोर दॅन 2.5 इयर्स 12 वर्सां आख्खे इंडियेक पेट्रोल उणे वॅटूच काढलं आम्ही आता मातशे कठीण दीस येयल्या सो मातशे 3 रुपया वाढले जाल्यार म्हाका दिसता गोंयचो सगळो लोक आमचेर टू टर्न पडचो ना की तुवें वाडयलें म्हणून तुम्ही यू टर्न घेतले आता परत ना यू टर्नाच्या वयर गेलो जाल्यार आपण देवेतलो म्हणून सांगू वेट वाढयले सी द फायनान्शियल्स ऑफ द गव्हर्नमेंट ऑफ द फायनान्स डिपार्टमेंट जेन्ना मातशे कठीण परिस्थितीन येतात त्यांना हे सगळी गजाली करच्यो पडटा वी आर फोर्स टू डू दीस वी डोंट वॉन्ट टू पूट पीपल इन हडल आम्ही लोकांक त्रास करूंक सोदिना पूण हे करचे पडटा पण आम्ही लोकांकूय बरे दिसूय दिल्या म्हणजे 3 वर्सां आम्ही 12 रुपया देवयल्या आताय फुडें करतले थोडे दीस जेन्ना आमचे बरे दीस येतले परतून म्हणजे सो सध्या आता 60 पावचे ना सध्या 60 सकयल थोड्या दिसांनी करतलो जेन्ना थिंग्स वील इम्प्रूव्ह द फायनान्सीस ऑफ द स्टेट वील इम्प्रूव्ह ऑटोमॅटिकली वॉट इज प्रॉमिस्ड बाय द चीफ मिनिस्टर लक्ष्मीकांत पार्सेकर जी ही वील डू इट सो म्हणजे राव थोडे दीस रावचेच पडटले लोकांक सी आम्ही बरे दीस दिले तुका आत्ता सांगलाय ना पण तुमचे विश्वास धरपारखे ना बिकॉज तुम्ही जेव्हा वेट वाढयला मागीन रिपीटिंग यू सेड की 60 क्रॉस जावपाक दिवचो ना पूण 60 क्रॉस जावपाक दिवचो ना पूण 60 क्रॉस दॅट इज अ स्टेटमेंट विच ही न्यू दॅट इट वील नॉट गो अप सो द प्राईस राईज जे झाले आता आणि जे आमकां फायनान्सीस जाय पडटा सरकाराक
सॅलरीज आसूं टू पे द बिल्स आसूं हो सरकार चलोवपाक जे पयशे जाय आसता ते खंय तरी आमकां त्रास जाल्ले आहा ते खातीर ते एक मातशे वाडयल्ले एक सोल्युशन दिल्ले तुमकां पयशे वाटोवपा खातीर एक बारीकशें करा म्हणून तुमचे जे जंकेट्स आसा पळय ट्युरिजम मिनिस्टर वता खंयचो इंडस्ट्री मिनिस्टर महादेव नायक ट्युरिजमाचे हितून वचून कितें करता देव जाणा तो भोंवून आयलो अख्खे गोंय अख्खे संवसार ते मातशे कमी करा महादेव नायक कितें करता थंय हितून बसून ते ट्युरिजमाच्या मार्टान बसून सी म्हाका दिसता ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी जेन्ना प्रायम मिनिस्टर जालो तेन्ना एक तेणें ओपन सर्कुलर काढलो की ऑल स्टेट गव्हर्नमेंट शूड टेक कंट्रोल ऑफ द जंकेट्स म्हणजे कंट्रोल ऑल दोज जंकेट्स ऑर फॉरन टूअर्स अँड दे शूड टेक क्लिअरन्स फ्रॉम द मिनिस्ट्री डेट इज इन दिल्ली बट म्हाका दिसता खंय तरी अजूनही गोंय सरकारान ते स्टार्ट करूंक ना आनी ट्युरिजमान जे जंकेट्स जाता ते मान्यता करता हांवूय भासून तुजी आनी आख्खे गोंयचो लोकूय मान्यता केल्ली आसा नॉट बिकॉज आय हॅव एनी पर्सनल दीस थिंग बट इट शूड बी अंडर कंट्रोल जाय पळय थिंगा वसोकूच जाय म्हणजे वर्ल्ड ट्युरिजम फेअर जेन्ना आसता मार्ट आसता ते दोन आसता एक लंडन आहा एक हिंगा आसता आमच्या रशियाक आसता वो खंय वचपाक जाय एक तीन चार जाग्यार वसोंक जाय थिंगा वसोकूच जाय बट इन विथ दॅट इफ यू स्टॉप दॅट अदर जंकिट्स गोईंग लायक म्हाका दिसता हाफ ऑफ द वर्ल्ड गेल्या वर्सा भोंवल्या ट्युरिजम डिपार्टमेंट ते जो तर चार कंट्रीनूच गेल्ले जाल्यार तितले ट्युरिस्ट येवपाचे नाका जाल्ले मिनिस्टर ना ते तितले ट्युरिस्ट येवपाचे आणि ते पैसे आम्ही इन्फ्रास्ट्रक्चराक मोडूंक जाय आहे म्हाका दिसता जिंगा टॉयलेट्स ना जिंगा फुटपाथ ना जिंगा लाईट्स ना थिंगा ते सगळे वस्तू घालूंक जाय इफ नॉट फॉर ट्युरिजम मिनिस्टर्स जंकेट बट एटलिस्ट यू ऑल से की बाबा महादेव नायक सारखो मनीस जेका ना देणे ना घेणे इंडस्ट्रीचो मनीस वचून ट्युरिजमान कितें करता थंय जस्ट बिकॉज आमचे पयशे वगडावन थंय मजे मारून येता एटलीस्ट दॅट मच कॉन्शियस यू शूड हॅव नो एज अ पार्टी नॉट टू अलाव हिम सी दॅट आय थिंक ऑनरेबल चीफ मिनिस्टर वील डू समथिंग ऑन दिस बिकॉज वी हॅव डिस्कस दिस मॅटर अँड आय थिंक इन द नियर फ्युचर दे वील टेक प्रिकॉशन्स ऑफ ऑल दीस थिंग्स आणि इतले टूर्स जाऊंक जायना हे म्हाकाय दिसता ओके वन न्यूज एक्चुअली दॅट इज दॅट कॅन एक्चुअली प्रूव्ह इज दॅट मिरेकल्स डू हॅपन इज वी हॅव कॅरीड ऑन फ्रंट पेज हेरल्ड हॅज कॅरीड ऑन फ्रंट पेज अबाउट एल्डरली मॅन हू फेल इन जुवारी रिव्हर अँड ही स्टे ही वॉज अफ्लोट एंटायर नायट इन जुवारी रिव्हर फिशरमॅन रेस्क्यूड हिम अँड ही वॉज सेंट बॅक टू हिज फॅमिली सेफ अँड ही इज लिव्हिंग द एज ऑफ फिशरमॅन एज ऑफ पर्सन हू फेल डाऊन फ्रॉम द ब्रिज जुवारी ब्रिज वॉज 71 इयर ओल्ड हिज नेम इज मेन्शन हियर इज रेमेडियो सेबेस्तियन मिरांडा ही वॉज रेस्क्यूड बाय अ फिशरमॅन कॉल्ड संचित नायक दीस इज मिरेकल Someone, you know, उदकान उरलो तो रातभर आणि 71 इयर ओल्ड सो दीस इज मिरेकल अँड ऑल्सो वी वॉन्ट अनदर जुवारी ब्रिज सो दॅट पीपल डोंट अनदर न्यूज विच इज कॅरीड एज अ फ्रंट पेज अँकर बाय अवर ओन रिपोर्टर विभा वर्मा इज हाऊ व्हॉट्सअप इज बिंग यूज बाय गोवा पोलीस अँड नॉट वायरलेस मेसेजेस टू ट्रॅक डाऊन दी क्रिमिनल्स अँड यू नो कम्युनिकेट बिटवीन देमसेल्फ दिस इज अ वेलकम स्टेप we have to with this wireless system has become redundant right now in police department wherein that alpha beta and some things have become redundant and now directly on WhatsApp they are chatting with each other and trying to tell who's where even they can pass on photographs on WhatsApp technology is being used yesterday there were two people arrested in connection with a murder in Shirdi they used WhatsApp for that earlier last week also when one criminal had fled from IPHB he was tracked down using WhatsApp law and order is your police is your favorite department to comment about what's your comment on this It's a very good initiative by the Goa police I feel and in right way if they use the WhatsApp it is very good but you will find lot of police constables on and especially on the road traffic duty they are WhatsApp ar asta for their own communicating either with their wives girlfriend or any other friend they should use I am not saying no but at the time of duty at least they should stay alert
what is happening, whether there is a traffic jam or whether wherever they are stationed for any purpose, they should do their duty. But when it comes to investigations, they can use what? Yes, of course. This is very much important. It's a gadget where sometimes wireless doesn't work of this, and this is a very important device where you can track anybody. Can they use WhatsApp to track down drugs? No. Drugs is a different subject altogether. Drugs are durpadir. Magistrate Goa police akode sagle information kon ikta kon ikina ni. They are doing their job. We cannot say that they are not doing their job. Goa police is doing their job. But if all the policemen do their job like with a big heart, like with full this thing, like I mean total drugs bond gottale manan jale magadista drugs 3 mahina bitar bond jatele gaya. Allegations are that you are selling drugs, you are involved getting involved into drugs, you are a drug peddler, you are a drug, that is political allegations there. गोयचं लोक जाणा की माझा बिझनेस किती पाहिजे दे आणि आय डोंट हॅव टू गिव्ह क्लीन शीट टू माय ओन सेल्फ. आता ड्रग्स जो मुनीस इकता त्याने ड्रग्स आपल्या लॉकरात लिपून धरूंक जायना. ते ड्रग्स आर मेंट टू बी सोल्ड. आता जो तर फाल्या कोणे म्हटलं रुपेश सावंत ड्रग इकता जाल्यार रुपेश सावंत इज नॉट अ ड्रग पेडलर ऑर ड्रग सेलर ऑर अ ड्रग स्टॉकिस्ट. People have to know that you are a drug seller because it is meant for sale. Tu doorshi zale to melt jatalo. It is meant for sale, so people have to know. All the people related in the tourism business, not business, tourism activities, jao de beach are kaam korpi burge, like hotel and kaam korpi burge, tourist janna isatta drugs kui mehota te unke sadir datta. तेंका खबर असता. तेंका खबर इट इज अवेलेबल एट दॅट पर्टिक्युलर प्लेस म्हणतात ते स्टॉकिस्ट म्हणजे सेलर पेडलर जा कोणे असो. सो जर तर मनशाचे खबर ना कोण इकता तो जाल्यार कसो इकतलो. आता लोक म्हणटा काय पॉलिटिशियन दोग तीग जाण म्हणटा की मायकल लोबो ड्रग्स इकता, पूण कोणूच सांगिना मायकल लोबो ड्रग्स इकता म्हणून. माझ्याकडे ट्युरिस्ट खंयचे येतले इकते घेवपाक ते गोंयकार खंयचे येतले इकते घेवपाक. बिकॉज आय एम नॉट अ पेडलर नायदर आय एम अ सेलर नायदर आय हॅव सीन दोज ड्रग्स. वी हॅड डॉक्टर ऑस्कर रिबेलो ऑन द शो वेर इन ही सेड दॅट इफ यू हॅव टू बी पॉलिटिशियन ऑर एमएलए इन दॅट बेल्ट ऑफ कलंगूट कांदोलीम समवेअर यू हॅव टू बी इन नेक्सस विथ सर्टन लॉबीज. सी नेक्सस इन कलंगूट कांदोली बागा शिंकेरे हॅज बीन क्रॅक डाऊन अँड स्टॉप्ड. आधी कलंगुटान आणि बागान आणि कांदोलीन ड्रग इकपी काय रेस्टॉरंट आसली काय घरांनी ड्रग्स मेवताले, कोकेन मेवताले आणि बाकीचे हेरोईन मेवताले, सगळे मेवताले आणि सगळे लोक जाणा. आज तू म्हाका दाखय थिंगा आसल्या नावाय बसून लोक जाणा आसले उमके घरान ड्रग्स मेवता. आता कलंगूट ड्रग्स ना, कलंगूट ड्रग्स मेवना. कलंगूट ड्रग्स मेवता पण ते दुसऱ्या विलेजीतले दुसऱ्या कॉन्स्टिट्युएन्सीतले लोक हाडटा आणि कन्झ्युम करता. आता एका वटेन तुझे शिवोली कॉन्स्टिट्युएन्सी मांद्रेकराची असा, एका वटेन सालिगांव कॉन्स्टिट्युएन्सी पर्रेकराची असा. सो पर्रेकराची कॉन्स्टिट्युएन्सी ड्रग्स मेळटा काय मांद्रेकराची कॉन्स्टिट्युएन्सी ड्रग्स? आय डोंट वॉन्ट टू कमेंट. पुलीस जाणा आणि लोकूय जाणा. सो म्हाका बेश्टे कोणाचे तोंडान घालपाचे ना की उमके सदेर मेळता. तेणी आपले काम करपाक जाय. जसो हांव काम करता, हांव पुलिशेक फोन मारीत आसता, इन्फॉर्मेशन दिता कितें रॉंग जाता पळय ते. तेणी जो तर करीत जाल्यार तशें ते बंद जातले न्हू थिंगा. हायेन जो तर म्हाज्या हांव जेन्ना आमदार जालो म्हाज्या बेल्टान चार कोडेक ड्रग्स मेवताले. हायेन एसपीक लेटर केले, डीजीक केले, पीआयक केले, एंटी नार्कोटिक्स सेलाक केले, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोक केले. सो तेजे उपरांत जे क्रॅकडाऊन झाले, जे पुलिसांनी ॲक्शन स्टार्ट केले, ते सदर आता ड्रग्स ना. आता ड्रग्स येता आणि कोणाक ट्युरिस्टाक ड्रग्स जाय तो वयता उमके सदर ड्रग्स घेऊन येता आणि हिंगा कन्झ्युम करता. पण आमचे कॉन्स्टिट्युएन्सीन ड्रग्स इकताले पळय ते गेले बंद. बुलडोजर घेऊन भोवतालो आणि म्हणजे मॉब आशिल्लो आणि यू आर पार्ट ऑफ दॅट आणि तुम्ही खंयचे तरी ती उडयली डान्स बार. अजून प्रोस्टिट्यूशन चाललं काय बंद असत ना? आता बंद असत सारखे. सी आय एम व्हेरी हॅप्पी दॅट गोवा पोलीस फायनली ओपन्ड देअर आईज अँड दे गॉट फुल बॅकिंग फ्रॉम माय चीफ मिनिस्टर दॅट इज लक्ष्मीकांत पार्सेकरजी दॅट क्रॅक डाऊन ऑन ऑल दिस इलिगल ऍक्टिव्हिटीज वॉट इज हॅपनिंग. अ लॉट ऑफ प्रेशर ऑल्सो केम
to start them back again, like specially dance bars. Pressure by whom? Pressure, different people call up. No? So, tu jo godfather khuindari asta. So, to munis makam da masha umke munchak help kar mun. Ata tu kitle pressure ache rehtale te te tujhe che na whether how much money whether you are going to take or no. See, you have to have some cut out barrier. Mje ye kor up na mun, ek touch kor up na. Ye bond jaun kuch jae. So, you have to have that willpower. So you make a you think we should believe, and actually we should believe in you saying that there is no prostitution happening right now in Kalangut, no being sold in Kalangut. Earlier all these activities were happening openly and every day it was happening. You show me today which dance bar is open, where there are prostitution activities, where there are dubious massage parlors. So bond kele ami. But in a tourist place, all these things, when they shut down, slowly they start back again. We have to keep our eyes open. We have to be vigilant, especially look. Jya amcha village in Rauta, Kalangut, Kandoli, Baga. Tenchani doya open kurun durpak chi garaja. Khuncha sater, khuncha rented rooman kon raong illya. Khui massage parlor open jata. Khui ani kasle activity open jata. Khui dance bar open korpacho prayatna korta. Yecher ami vigilant rauchi garaja. Lok tuja wangda asa? Hoy, lok asa amcha wangda. Tya khatir ya sogle vastu band jale. Lok tuka support karta? Yeah, 100% lok support karta. Okay, ani ek story asa. Times of India has carried this story. This is very serious story. It is air condition problems on GMC's old morgue. Nearly 50 bodies shifted to new mortuary. GMC has a new mortuary right now. Again, when the new mortuary started, there were issues that that mortuary is not in proper condition. Now we have two morgues, but still bodies are rotting. People have to, you know, they have to shift one bodies from one morgue to another. Again, तुमका आंसर करते पड़ता ऑल दिस थिंग्स. यू आर रिप्रेजेंटिंग गवर्नमेंट हेल्थ डिपार्टमेंट मॉर्ग मेल्ले मनचांगे सारे रावपा खातिर ये करिना. व्हाट इज दिस? सी आदलो मॉर्ग प्रॉब्लम जातला म्हणा नेव मॉर्ग बनलो. आता ने मॉर्गन जे टेक्निकल डिफिकल्टीज आ ते म्हाका दिसता सॉर्ट आउट करपाची गरज आ. आणि जे मुनशान जे कंपनीन हे मॉर्ग बांधला आणि जे कंपनीन हे एसी प्लांट बसवला भीतर, बिकॉज इट्स अ सिंगल प्लांट वेर कूलिंग इज डन थ्रू अ सिंगल प्लांट. सो खूप फॉल्ट आहे पण ती फाइंड आउट करपाची गरज आहे. बरो टेक्निशियन हाडपाचो जो जर कंपनी आफ्टर सेल सर्विस दिना जाल्यार बरो टेक्निशियन हाडपाचो, बरे कंपनीक फुडें काडपाची आणि एकदा जो प्रॉब्लम सॉल्व करपाचो. कित्याक फायनली वेन अ डेड बॉडी गोज ओवर देर यू फाइंड सम रॅट्स इनसाइड इन द कॉफिन. त्यांचे ते हे कसे असतात पण ते बॉक्सेस असतात पण ते अँड दे ईट सम पार्ट्स ऑफ द बॉडी ऑल्सो. अँड इफ द एसी फेल्स, the cooling fails, the body soft, that part start falling down, rot. So this is a serious problem where every family, when they keep the body and wait for their loved ones to come from US, Canada, Guincho, till then, by the time you have to get your body as you have given it inside. So it is our duty, and I think government is serious on that. Don't seems to be serious. कितले दिस झाले हेल्थ मिनिस्टर आणि ते दिवस माझ्या फुडल्यान बसून फोन केला ऑन दिस सेम इश्यू अँड द वर्क वॉज गोईंग ऑन. आता हे शिफ्टिंग जे आदल्या मॉर्गान केला, आय थिंक दे वॉन्ट टू डू द रिपेअर्स ऑफ दॅट. नो, ओल्ड मॉर्गातल्या न्यू मॉर्गान घातले 50 बॉडीज, बिकॉज that is the old morgue sarke chalna, and in a way many a times there are complaints ki new morgue is na. There has to be some seriousness about health sector. See, I feel that total body jo old morgue mashe repair karpaje ani titun galpaje, ani new morgue che je problem zala te total once and for all solve karpaje ani magi total bodies inga shift karpaje. Okay, one issue which is carried by Navin Times on front page is that now biodiversity board puts spoke in Sankwale Marina. Sankwale Marina project tak oppose lokancho asa. CMN to actually CMN jo project clear kato nawshi, but MPT wanted to start a marina project at Sankwale, such an important place for fish breeding, such an important place as far as heritage is concerned, but they want to start a marina. Now biodiversity board has said that it cannot happen. ये मरीनाचेर तुमचं अक्षरशः बीजेपीशी हे झाल्या, डिवाइड झाल्या. नाव यू आर ऑन विच साइड? यू आर ऑन मरीना साइड ऑर यू आर
You're on Marina's side or you're on Alina's side? See, Alina is fighting for the traditional fishermen of Goa, and I am fully supporting traditional fishermen. जे तिंगा इको फ्रजाइल जोन हा जिंगा बरे तिंगासर म्हाका दिसता कितलेच मॅनग्रुव्ज हा त्या स्पॉटाचेर मरिना येवपाचे ना. आतां गव्हर्मेंटान आयडेंटिफाय करपाक जाय एक जागो जिंगा फिशरमॅन फिशींग करिना आनी लोक एक्सेप्ट करता. म्हणजे इफ यू डोंट टेक पीपल इन कॉन्फिडन्स, आतां त्या विलेजींतल्या लोकांक तूं कॉन्फिडन्सान घेयना आनी इफ यू आर गोईंग टू जस्ट से दॅट आय एम let the marina come up over there, it will go in rough weather. The person who is trying to invest money there will fail because people's power is more. Lok cannot start karun diyucha na, lok yon bastale thinga ani election year challa. Yeah, but kon kona kuleta kon kona na see, you have to take people in confidence first. Ata phale jo tar amche bagan marina atta manat jale people, if we take a meeting with the people and people welcome that project because thinga sir businesses vattele tourist thinga yetele amcha hotel aje hotels full jatele jo tar lokang employment me hotele kidak marina jer je kaam karta tinka salary khub asta. So jo tar if people want we can give, if people don't want you have to ask the people first only. Lokang pohile disarbaji garaj a ki baba tumka marina jay inga ho naka. I am with the people where people say we don't want this marina. I mean, look, what do people want? Yeah, of course, it has okay, to be. Okay, time na, that I wanted to ask you about tourism projects also. Lokmatan ji, baat mein alat ji, I want Michael Lover's reaction. See, wish Parikaranchi Vaganchi Rajkiya Soirik. मराठी इंग्लिशीन सांगचे म्हटलं परिकर आणि वाघ आता लागी झाले असा. दर इज अनदर न्यूज की तुमका मायकल लोबो आणि विष्णू वाघाक सांगला ओगी रावा गव्हर्नमेंटाच्या अगेन्स्ट स्टेटमेंट देऊ नका म्हणून, ते पहिली खरे का पुढे सांग मागे हेजेर उलोया. सी गव्हर्नमेंटाचे अगेन्स्ट म्हणजे किती, आम्ही गव्हर्नमेंटाचे अगेन्स्ट केन्नाच उलयना, आम्ही उलयता ऑन इश्यू बेस्ड. जो तर आता मरिना वाघ जो तर म्हणत सरकारान ज्यांना पास केले मरिना आणि वाघाची कॉन्फिडन्सी वाघ जो तर म्हणत झाले आपण मरिना वांगडा हा सरकारा वांगडा हा फाल्यां वाघ इलेक्शनाक वचत जाल्यार वाघाक फातर पडटले वाघाचेर. इलेक्शन येवपाना ना, इलेक्ट जावपाचे सोडून घाल, फातर पडटले पयली काड्डा वाटूंक बसून वचत जाल्यार एक मिटींग घेवन वचत जाल्यार. सो यू हॅव टू सी वेदर द पीपल वॉन्ट दीस. तूं लोकांच्या अगेन्स्ट वचून कितें करशी जाल्यार यू कॅनॉट बी अ पब्लीक फिगर, यू कॅनॉट बी अ सोशल वर्कर, यू कॅनॉट बी सो बेसिकली पर्सन रिप्रेझेंटिंग द पीपल. बेसिकली आर वॉइसिंग पब्लिक सेंटिमेंट्स. वी हॅव टू बी विथ द पीपल. लोकांनी आमकां निवडून हाडल्या. आयज जो तर आमी एमएलए झाल्या इज बिकॉज द रॉंग डुईंग्स ऑफ द अर्लियर गव्हर्नमेंट. काँग्रेसान जे रॉंग केले त्या खातीर आमी आमदार झाले, नाल्यार आमी आमकां चान्सूच नासलो आमदार. टायम अप झालो. बिफोर वी एक्च्युली यु नो से बाय बाय टू यू एंड यू जॉईन युअर ड्युटी एंड वर्क बॅक, वन न्यूज दॅट यू एक्सपेक्ट टू हॅपन टुडे, आज खंयची बातमी जावपाक शकता? दिसता गोंयान सगळे बरे भाशेन चाललेले आहा आनी वायट बातमी जावपाकूच उपकारना, सगळे बऱ्योच बातमी जावपाच्यो. देव बरें करूं. हे आशिल्ले मायकल लोबो कळंगूटचे आमदार. ते म्हणटा गोंयान सगळे बरे भशेन चाललेले आसा, बरे भशेनूच जावचे सगळे. आमी एक्सपेक्ट करता की नेगेटिव्ह बातमी आसची न्ही, पॉझिटिव्ह बातमी मेळच्यो फ्रंट पेजीर, आमकां पॉझिटिव्ह बातम्यो घालपाक मेळच्यो, आमकां लोकांक एप्रिसिएट करपाक मेळचे, हांगा बसून कंडेम करपाक नाका. आमकांय ते बरे दिसनात, पूण कांय टायमार आमचे कडेन उपाय नासता, निरुपाय जावन आमकां ते करचे पडटा. देव बरे करू. परत एकदा शो येयल्या कारणान युअर वॉचिंग युअर फेवरेट शो द मॉर्निंग आफ्टर विच यू सी एव्हरी डे एट 8 इन द मॉर्निंग. वी एनालाइज युअर ऑल द न्यूज अँड न्यूज मेकर्स आर देअर विथ अस ऑल द टाइम. बाय बाय फ्रॉम मी राईट नाव. वी विल सी यू अगेन टुमॉरो ऍट दिस टाइम फ्रॉम दिस स्टुडिओ. नॉट स्कीप वॉचिंग एट सीन.